Hello students, I am Dr. A.B.PATIL. Welcome in this session of Respiration and Circulation lecture number 9. In previous lecture, we already discussed about the composition of blood and one of the blood corpuscle, that is erythrocytes. In this lecture, we will discuss about the leucocytes. Leucocytes, which are also known as white blood corpuscle, that is WBCs, and WBCs which are the colorless, then nucleated and amoeboic in movement. जर आपण बघितलं WBCs ह्या कशा आहेत, which are larger in size, then these cells are nucleated and these cells are colorless. त्या कशा आहेत, colorless आहेत. As well as in WBCs, white blood corpuscle, nucleus is present, means these cells are nucleated one. And they are amoeboic in movement. त्याची movement जी असणार आहे ती amoeba सारखी त्याची काय होईल, movement होणार आहे. As well as they are few in number as compared to the RBCs. RBCs पेक्षा त्याचा नंबर काय असणार आहे, कमी आहे. Then they are larger than the RBCs. RBCs पेक्षा ते मोठे आहेत पण त्याचा नंबर काय असेल, कमी असेल. If you observe the WBC count, जर आपण WBC चा काउंट बघितला, this WBC count which is normally 5000 to 11000 WBCs per cubic millimeter of the blood. आता हा जो काही काउंट दिलाय तो प्रत्येक बुक मध्ये वेगळा दिलेला आहे. जर आपण स्टेट बोर्ड मध्ये बघितला तर 5000 to 11000 WBCs per cubic millimeter of the blood आहे. तेच जर आपण NCERT मध्ये बघितलं तर 6000 to 8000 WBCs per cubic millimeter of the blood. Means normally on an average आपण बघितलं तर normally 8000 WBCs per cubic millimeter of blood. It is the WBC count. Then as this WBC, these white blood corpuscles or leucocytes shows the amoeboic movement. amoeba सारखी movement करणार आहेत. So they are squeezes out through the capillaries, and this process or this movement of WBCs is known as diapedesis. त्याला काय म्हटलं तर diapedesis. diapedesis म्हणजे काय होणार आहे, ज्या काही कॅपिलरीज आहेत त्या कॅपिलरीच्या मेम्ब्रेन मधून ह्या WBC ज्या असतील त्या WBCs काय करणार आहेत, दे आर स्क्वीजेस आउट थ्रू द कॅपिलरीज. म्हणजे कॅपिलरीजच्या मेम्ब्रेन मधून आत बाहेर करू शकतात त्या, ड्यू टू द amoeboic movement. amoeba सारखी मुवमेंट करून त्या काय होणार आहे, दे आर स्क्वीजेस आउट थ्रू द कॅपिलरीज. दिस मुवमेंट ऑफ द WBCs, this amoeboic movement of the WBCs in the blood capillaries is known as diapedesis. त्याला काय म्हटलं तर diapedesis म्हटलं जातं. Then if you observe this WBC, normally WBC चा काउंट आपण किती म्हटलाय, 5000 to 11000 WBCs per cubic millimeter of the blood. But if this WBC number is decreases, that is less than 4000, जर WBC चा काउंट काय झालेला आहे, 4000 पेक्षा पण काय झालेला आहे तर कमी झाला, then this condition is known as leukopenia. त्याला काय म्हटलं जातं, leukopenia म्हटलं जातं. Means WBC number which is decreases. WBC चा नंबर काय होणार आहे, डिक्रीज होणार. पिनिया हा वर्ड लक्षात ठेवायचा. पिनिया म्हणजे काय होतो, नंबर कमी होतो. जेव्हा ब्लड कार्पुस्कलचा नंबर हा डिक्रीज होतो तेव्हा पिनिया वर्ड आपण वापरतो. ल्युकोपिनिया म्हणजे नंबर कशाचा कमी होणार आहे, ल्युकोसाइट. व्हेन ल्युकोसाइट नंबर WBC's count number is decreases, then it is known as leukopenia. And this condition which is observed in the AIDS मध्ये आपल्याला पाहायला मिळेल, TB tuberculosis मध्ये आपल्याला पाहायला मिळेल. त्याचबरोबर सम रेडिएशनच्या कॉन्टॅक्ट मध्ये UV रेडिएशन वगैरे आहे त्याच्या कॉन्टॅक्ट मध्ये आल्यामुळे सुद्धा काय होणार आहे, WBC चा काउंट हा लेस होऊ शकतो. ऍज वेल ऍज शॉक, सम ड्यू टू द सम रिझन्स काय होणार आहे, कार्डियक आउटपुट जर कमी असेल आणि त्यामुळे ब्लड सप्लाय हा बाकीच्या ऑर्गनना कमी झाला, किडनी असेल, लिव्हर असेल, बाकीच्या ऑर्गनना ब्लड सप्लाय कमी झाला आणि ऑर्गन्स मल्टी ऑर्गन फेल्युअर मध्ये गेलं किंवा एक्सेस अमाऊंट मध्ये ब्लिडिंग झालं, त्यावेळी सुद्धा काय होणार आहे, WBC चा काउंट काय होतो,
कमी होतो, किंवा हार्टशी रिलेटेड काही प्रॉब्लेम असतील तरी सुद्धा काय होणार आहे, WBC काउंट हा काय होतो, कमी होणार आहे. म्हणजेच एक्सेस अमाऊंट मध्ये ब्लिडिंग झालं तरी सुद्धा काय होणार आहे, WBC काउंट विच इज डिक्रीजेस. अँड दिस कंडिशन विच इज नथिंग बट द शॉक. त्या शॉक कंडिशन मध्ये आपण बघतो तर शॉक कंडिशन मध्ये पण WBC चा काउंट काय होणार आहे, कमी होणार आहे. दॅट इज ल्युकोपेनिया कंडिशन आपल्याला पाहायला मिळेल. देन द ल्युकोपोयासिस. Already we know that poiesis means formation. The formation of WBCs which takes place in the red bone marrow. कशामध्ये होणार आहे ते, रेड बोन मॅरो. म्हणजे त्याला आपण अस्थिमज्ज म्हणतो. मोठमोठे जे आपल्या बॉडी मधले जे बोन्स आहेत, शॉर्ट बोन्स असतील, लॉंग बोन्स असतील, जे अदर बोन्स असतील, त्या बोन्स मध्ये जे रेड बोन मॅरो आहे, वेअर this leucopoiesis means formation of leucocytes can be takes place, as well as this leucopoiesis processes takes place in the thymus, then lymph nodes, then spleen, tonsils and Peyer's patches. याच्यामध्ये पण काय होणार आहे, leucopoiesis process is takes place. Then the next, that is the leucocytosis. Leucocytosis means when the WBC count is increased. जर WBC count काय झाला, increase झाला. Means if there is a infection, mostly काय असणार आहे, इन्फेक्शनच्या वेळी काय होतो, WBC चा काउंट काय होतो, वाढतो. म्हणजे सर्टन इन्फेक्शन्स असतील, कारण WBC हा WBC चं मेन फंक्शन काय, प्रोटेक्शन, किल द पॅथोजन. एखादी फॉरेन बॉडी आपल्या बॉडीमध्ये एंटर झाल्यानंतर तिला डिस्ट्रॉय करायचं, आणि त्याच्यासाठी WBC काउंट काय होणार आहे, इनक्रीज होणार आहे, स्पेशली इन द इन्फेक्शन. अँड दिस कंडिशन इज नोन ॲज ल्युकोसायटोसिस. त्याला काय म्हटलं तर ल्युकोसायटोसिस. मोस्टली आपल्याला प्रेग्नन्सी मध्ये पण आणि न्यू बॉर्न बेबीज मध्ये पण काय दिसतो, WBC काउंट हा थोडा वाढलेला दिसतो. देन द ल्युकेमिया. आता ल्युकेमिया मीन्स द excess amount of the WBCs are increased. प्रमाणापेक्षा जास्त WBCs जर वाढलेले असतील आणि जर आपल्याला सडन इन्क्रीज जास्त दिसत असेल, एकदम 1-2 दिवसामध्ये WBC चा नंबर हा 50,000 पर्यंत गेला, तर काय दिसणार आहे त्याच्यामध्ये, आणि तो नंबर सतत वाढतच राहत असेल, तर ह्याच्यामध्ये काय झालेलं असणार आहे, देयर इज ए ब्लड कॅन्सर. अँड दिस कंडिशन इज नोन ॲज ल्युकेमिया. त्याला काय म्हटलं जातं, दिस कंडिशन इज नोन ॲज leukemia. So these are the different terms आपण बघितल्या. Diapedesis, then WBC count which is 5,000 to 11,000 WBCs per cubic millimeter of blood. Then lifespan जो असणार आहे WBC चा, तो किती आहे, lifespan 3 to 4 days. WBC चा lifespan किती असणार आहे, 3 to 4 days असेल. Then ल्युकोपोयासिस आपण बघितलेला आहे, म्हणजे फॉर्मेशन ऑफ WBCs. ल्युकोपेनिया, WBC चा नंबर काय होणार आहे, कमी होणार आहे. ल्युकोपेनिया म्हणायचं त्याला. ल्युकोसायटोसिस, WBC चा नंबर वाढणार आहे, आणि एक्सेस अमाऊंट मध्ये WBC चा नंबर वाढला, देन दिस कंडिशन मीन्स द ब्लड कॅन्सर मध्ये आपल्याला ही कंडिशन पाहायला मिळेल. दिस इज नथिंग बट द ल्युकेमिया. त्याला काय म्हटलं तर ल्युकेमिया म्हटलं. देन देर आर द मेनली WBCs or these leucocytes which are mainly divided into 2 types. त्याच्यामध्ये 2 टाइप्स पडलेले आहेत. These are nothing but the granulocytes and agranulocytes on the basis of their cytoplasm. त्या WBCs मध्ये सायटोप्लाझम कसं आहे, ग्रॅन्युलर सायटोप्लाझम आहे का अग्रॅन्युलर सायटोप्लाझम आहे, यावरून WBC चे काय होणार आहे, WBCs which are divided mainly into 2 types. That is granulocytes and agranulocytes. Granulocytes, in these WBCs, their cytoplasm which is a granular one. त्याचं सायटोप्लाझम कसं असणार आहे, ग्रॅन्युलर असेल. and agranulocytes मध्ये आपण जर बघितलं, their cytoplasm is agranular. आता हे फर्स्टली we discuss about the granulocyte. आपण पहिल्यांदा granulocyte काय करू, डिस्कस करू. आता granulocytes मध्ये जर आपण बघितलं, there are 72% granulocytes, means 72% granulocytes of the total WBC count. सगळा टोटल WBC काउंट जर कन्सिडर केला आपण, तर त्याच्यामधल्या 72% ह्या काय असणार आहेत,
granulocytes असतील, and these granulocytes which having the granular cytoplasm. Then what is meaning of this granular cytoplasm? Granular cytoplasm म्हणजे काय असणार आहे, याच्यामध्ये ग्रॅन्युल्स असतील, and these granular cytoplasm which having the secretory vesicles. त्याच्यामध्ये काय आहे, secretory vesicles असतील, and these secretory vesicles these secretory vesicles play important role in the secretions. काही secretion, काही chemicals secretion करणार आहेत, enzymes secretion करणार आहेत, and these secretory vesicles which are nothing but the granules. आणि अशा पद्धतीचं ग्रॅन्युलर सायटोप्लाझम जर WBC मध्ये असेल तर त्या WBC ना आपण मेन जो ग्रॅन्युलोसाइट्स मध्ये इन्क्लूड केलेला आहे. देन these granulocytes which are formed from the myeloid stem cells. If you consider the stem cells, आपण जर बघितल्या तर stem cells ह्या दोन टाइपच्या असतात. हेमॅटोपोएटिक स्टेम सेल्स असतात, आणि त्या हेमॅटोपोएटिक स्टेम सेल्स मध्ये परत दोन टाइपच्या स्टेम सेल्स आहेत. दीज आर नथिंग बट द मायलॉइड स्टेम सेल्स अँड अनदर वन विच इज नथिंग बट द लिम्फॉइड स्टेम सेल्स. तर ह्या मायलॉइड स्टेम सेल ज्या असणार आहेत, दीज मायलॉइड स्टेम सेल्स विच फॉर्म, या मायलॉइड स्टेम सेल्स पासून काय काय फॉर्म होणार आहे, दीज मायलॉइड स्टेम सेल्स दे play important role in the formation of erythrocytes, platelets, granulocytes means neutrophils, basophils, eosinophils, as well as they form the monocytes. अग्रॅन्युलोसाइट्स मधला मोनोसाइट्स सुद्धा कशापासून फॉर्म होणार आहे, मायलॉइड स्टेम सेल्स पासून फॉर्म होतील. मायलॉइड स्टेम सेल्स फॉर्म दिस WBCs इन द बोन मॅरो मध्ये फॉर्म होतील, आणि ह्या मायलॉइड स्टेम सेल ज्या असणार आहेत त्या इरिथ्रोसाइट्स फॉर्म करतील, प्लेटलेट्स फॉर्म करतील, त्याचबरोबर सगळ्या टाइपच्या ग्रॅन्युलोसाइट्स म्हणजे बेसोफिल्स, इओसायनोफिल्स, त्याचबरोबर न्यूट्रोफिल्स, आणि अग्रॅन्युलोसाइट्स मधल्या मोनोसाइट्स पण कोण फॉर्म करणार आहेत, दीज आर फॉर्म फ्रॉम दीज मायलॉइड स्टेम सेल्स पासून फॉर्म होणार. देन इफ यू ऑब्झर्व द टाइप्स ऑफ दीज ग्रॅन्युलोसाइट्स, आता ग्रॅन्युलोसाइट जे असणार आहेत त्या ग्रॅन्युलोसाइटचे परत काय केले, दीज ग्रॅन्युलोसाइट्स अगेन डिवायडेड इनटू 3 टाइप्स ऑफ द WBCs डिपेंडिंग अपॉन देअर स्टेनिंग प्रॉपर्टी. म्हणजे कोणत्या स्टेननी त्या स्टेन होणार आहेत त्याच्यावरून काय केलेलं आहे, त्याच्यामध्ये परत 3 टाइप्स पडले. त्याचबरोबर हे जे ग्रॅन्युलोसाइट्स आहेत त्या ग्रॅन्युलोसाइटलाच आपण म्हणतो पॉलीमॉर्फोन्यूक्लिअर ल्युकोसाइट्स. काय म्हणतो, पॉलीमॉर्फोन्यूक्लिअर ल्युकोसाइट्स. पॉलीमॉर्फोन्यूक्लिअर ल्युकोसाइट्स म्हणजे काय असणार आहे, त्याच्यामध्ये जर आपण न्यूक्लियसचं स्ट्रक्चर बघितलं तर वेगवेगळं आपल्याला स्ट्रक्चर दिसणार आहे. काही मध्ये 2 लोब न्यूक्लियर स्ट्रक्चर दिसेल, बायलोब दिसेल, काही मध्ये ट्विस्टेल दिसेल, काही मध्ये मल्टी लोब दिसेल. So depending upon the structure of nucleus, it is also known as polymorphonuclear leukocytes. आणि या पॉलीमॉर्फोन्यूक्लिअर ल्युकोसाइट जे असणार आहेत किंवा ग्रॅन्युलोसाइट जे असणार आहेत, विच आर अगेन डिवायडेड इनटू 3 टाइप्स, न्यूट्रोफिल्स, बेसोफिल्स अँड इओसायनोफिल्स. त्याच्यामधला फर्स्ट जो असणार आहे, दिस इज नथिंग बट द न्यूट्रोफिल्स. पहिला टाइप कुठला आहे, न्यूट्रोफिल्स. Neutrophils, these are 70% of the total WBCs. आपण जर बघितलं तर टोटल WBCच्या किती असणार आहे, हा 70% काय असणार आहे, these are the neutrophils. And these neutrophils which are stained with the neutral dye. न्यूट्रल डाय नी काय होणार आहे, ते स्टेन होणार आहेत, and they appear violet in color. व्हायलेट कलरचे दिसणार आहेत आफ्टर स्टेनिंग. So these are known as neutrophils. याला neutrophils का म्हणायचं, because they are stained with the neutral dyes. So it is known as neutrophils. Then these neutrophils, if you observe the structure of these neutrophils, या neutrophilचं जर स्ट्रक्चर आपण बघितलं तर त्याचं जे न्यूक्लियस आहे, the nucleus which is a polynucleate आपल्याला दिसणार आहे. 2 to 7 लोब न्यूक्लियस दिसणार आहे. याच्यामध्ये लोब दिसतील. इथं जर आपण बघितले तर 4 लोब आपल्याला दिसतात आणि सगळे अटॅच झालेले असतील. काही मध्ये 2 लोब न्यूक्लियस दिसेल, काही मध्ये 3 लोब दिसेल, काही मध्ये आपल्याला 7 लोब पर्यंत काय दिसणार आहे, न्यूक्लियस आपल्याला पाहायला मिळेल. सो
neutrophil shows the 2 to 7 lobe nucleus. Then these neutrophils which shows the amoeboic movement, त्यांच्यामध्ये कसे दिसणार आहे, amoeboic movement आहेत. And these are the phagocytic one, ते कसे असणार आहेत, phagocytic असणार आहेत. They having the phagocytosis property. Then what is mean by phagocytosis or the phagocytic property म्हणजे काय असणार आहे, they having the ability to engulf the microbodies or foreign bodies. आपल्या बॉडीमध्ये जे काही फॉरेन बॉडी आलेले आहे किंवा जे काही इन्फेक्शन झालेले आहे त्या इन्फेक्टेड सेल्सला, त्या जे काही कॉझल ऑर्गॅनिझम आहे त्याला काय करणार आहे, ते इंगल्फ करणार आहे. इंगल्फ करणार आहे म्हणजे गिळंकृत करेल आणि डिस्ट्रॉय करणार आहे. दिस इज नथिंग बट द फॅगोसाइटोसिस. सो these neutrophils play very important role to destroy this इन्फेक्शन. जे काही इन्फेक्शन झालं असेल त्यावेळी न्यूट्रोफिलचा नंबर हा जास्त वाढतो आणि न्यूट्रोफिलचा नंबर वाढलेला आहे कारण ते काय करणार आहे, जी काही फॉरेन बॉडी आपल्या बॉडीमध्ये आलेली असेल त्याला डिस्ट्रॉय करण्याचं काम किंवा इंगल्फ अँड डिस्ट्रॉय. अँड दिस इज नथिंग बट द फॅगोसाइटोसिस. त्याला काय म्हटलं तर फॅगोसाइटोसिस. बाय द amoeboic movement मुळे त्या काय करू शकणार आहेत, दे शोज द डायपिडेसिस. त्याच्यामध्ये डायपिडेसिस आपल्याला दिसेल. अँड ड्यू टू विच डायपिडेसिस मीन्स amoeboic movement दे रिचेस अप टू द इन्फेक्शन पर्यंत जातील आणि तिथल्या जे काही फॉरेन बॉडीज आहेत, जो काही बॅक्टेरिया असेल त्याला काय करणार आहे, ते इंगल्फ करेल अँड डिस्ट्रॉय करेल. दिस इज नथिंग बट द phagocytosis. So important role of these neutrophils, they are phagocytic one, they show amoeboic movement, their nucleus is 2 to 7 lobe nucleus आहे, they stain with the neutral dyes and they are 70% of the total WBCs. Then the next जर आपण बघितला, next which is nothing but the basophils. पुढचा जो आहे तो कुठला आहे, basophils. Basophils, these are 0.5 to 1%. किती आहेत त्या, 0.5 to 1% basophils which are present of the total WBC count. टोटल WBC च्या काउंट मध्ये जर आपण कन्सिडर केलं तर 1% पर्यंत काय असणार आहेत, these basophils are present. These basophils, they are stained with a basic dye मिथिलीन ब्ल्यू या बेसिक डायनी त्या काय होणार आहेत, स्टेन होतील अँड दे अपियर ब्ल्यू इन कलर आफ्टर द स्टेनिंग केल्यानंतर. आता ह्या ग्रॅन्युलोसाइट मध्ये इन्क्लूड झाल्यात म्हणजे त्याच्यामध्ये काय असणार आहे, ग्रॅन्युलर सायटोप्लाझम असेल. बट द ग्रॅन्युल्स आर फ्यू इन नंबर. त्याच्यामधले ग्रॅन्युल्स फ्यू नंबर मध्ये ऍज कम्पेअर टू न्यूट्रोफिल पेक्षा त्याच्यामध्ये ग्रॅन्युल्स कमी आहेत. बट ग्रॅन्युल साइज इज लार्जर दॅन द दिस न्यूट्रोफिल्स मधल्या ग्रॅन्युल्स पेक्षा याच्या सायटोप्लाझम मधल्या ग्रॅन्युलचा साईज मोठा आहे पण त्याचा नंबर काय असणार आहे, कमी असणार आहे. ग्रॅन्युल्स आर फ्यू इन नंबर अँड दे शोज द ट्विस्टेड न्यूक्लियस. त्याच्यामधलं न्यूक्लियस आपण जर बघितलं ते कसं आहे, ट्विस्टेड आहे. जसं आपण बघतो एखादा फुगा असतो आणि त्या फुग्यापासून बाहुली तयार करताना जसा ट्विस्ट केला जातो, बलून ट्विस्ट केला जातो, तशा पद्धतीने काय झाले, न्यूक्लियस असं ट्विस्ट झाल्यासारखं दिसणार आहे आपल्याला. सो ट्विस्टेड न्यूक्लियस इज प्रेझेंट इन दीज बेसोफिल मध्ये ट्विस्टेड न्यूक्लियस प्रेझेंट आहे. देन दिस बेसोफिल इज स्टेन विथ द बेसिक डाय मिथिलीन ब्ल्यू या बेसिक डायनी ते स्टेन होणार आहे, विच इज 1% ऑफ द टोटल WBC काउंट. देन नॉन फॅगोसाइटिक, त्या कशा आहेत, स्मॉल आहेत, त्याचबरोबर कशा आहेत, नॉन फॅगोसाइटिक मीन्स दे डू नॉट हॅव्हिंग द एबिलिटी टू इंगल्फ द फॉरेन बॉडी अँड डिस्ट्रॉय. फॉरेन बॉडी इंगल्फ करून ती डिस्ट्रॉय करण्याची एबिलिटी या बेसोफिल्स मध्ये नाहीये. देन दिस बेसोफिल्स नंबर इज मोस्टली इन्क्रीज इन द ॲलर्जिक कंडिशन मध्ये काय होणार आहे, ॲलर्जी, आपल्याला एखाद्या ह्याची ॲलर्जी झाली असेल तर त्यावेळी बेसोफिलचा नंबर काय होतो, इन्क्रीज होतो. अँड these basophils which play very important role in the secretion of the heparin, histamine and serotonin. हे काय करणार आहेत, सिक्रीट करेल. Then what is the function of heparin which act as a anticoagulant. ते काय म्हणून ऍक्ट होणार आहे, anticoagulant.
ब्लड थिनर म्हणून ते काम करणार आहे, रक्त पातळ करण्याची प्रोसेस करणार आहे, म्हणजे कुठेही गुठळी होऊन देणार नाही रक्तात. अँड दिस इज नथिंग बट द हिपॅरिन, अँटीकोॲग्युलंट म्हणून ते काम करेल. हिस्टामाइन, हिस्टामाइन विच इज फॉर्म, तर आपण म्हटलेलं आहे की बेसोफिल्स जे असणार आहे त्याचा नंबर वाढेल, किंवा मोस्टली काय होणार आहे, जेव्हा ॲलर्जिक कंडिशन असेल हिस्टामाइन सिक्रेट झालं आणि हिस्टामाइन काय करेल, हिस्टामाइन शोज ड्यू टू फॉर्मेशन ऑफ हिस्टामाइन, हिस्टामाइन सिक्रेट झाल्यामुळे काय होईल, इन्फ्लामेशन, स्वेलिंग, देन एक्झिमा, रेडनेस आपल्याला दिसेल, किंवा आपल्याला स्नीझिंग त्याच्यामध्ये पाहायला मिळेल, वॉटरी आईज, या पद्धतीचे आपल्याला तिथं काय दिसणार आहे, आपल्याला हिस्टामाइन मुळे आपल्याला ज्या ठिकाणी ॲलर्जी झाली आहे किंवा ॲलर्जी आपल्याला सपोज एखाद्या गोष्टीची ॲलर्जी झाली तर काय होतं, स्किनवरती रेडनेस, स्वेलिंग, एक्झिमा, खाज येणार आहे, या पद्धतीचे आपल्याला तिथं हे दिसणार आहे, साइन्स दिसतील. दिस इज नथिंग बट द ड्यू टू हिस्टामाइन. देन सेरोटोनिन, आता सेरोटोनिन हा काय आहे, दिस इज वन ऑफ द हार्मोन अँड न्यूरोट्रान्समीटर, हा एक न्यूरोट्रान्समीटर आहे, हार्मोन म्हणून काम करतो. अँड दिस सेरोटोनिन विच आल्सो रेग्युलेट द मूड, बऱ्याच वेळेला तो आपला काय करणार आहे, मूड रेग्युलेट करण्याचं पण काम काय करतो, सेरोटोनिन करणार आहे. सो दिस इज ऑल अबाउट द बेसोफिल्स. बेसोफिल्स जे असणार आहेत 0.5 to 1% आहे टोटल WBCच्या. न्यूक्लियस जर आपण बघितलं तर ते कसं आहे, ट्विस्टेड आहे. These basophils are stained with the methylene blue. Methylene blue या बेसिक डायनी ते स्टेन होणार आहेत. Then non phagocytic आहे. They do not having the ability to engulf and destroy the foreign bodies. Then they secrete the heparin, histamine and serotonin. Then the third one, which is nothing but the eosinophils. Eosinophils, these are 1 to 3% of the total WBC. Total WBC च्या 1 to 3% काय असणार, 1 ते 3% आपल्याला काय दिसतील, eosinophils दिसतील. And these eosinophils which are stained with the acidic dye eosin. Eosin या acidic dye ने त्या stain होणार आहे and they appear red in color. After staining केल्यानंतर ते red color आपल्याला दिसणार आहे because they are stained with the acidic dye. And these eosinophils are also known as acidophils. त्यांना acidophils पण म्हटलं जातं. These eosinophils they shows bilobe nucleus. त्याच्यामध्ये जे न्यूक्लियस आहे त्याच्यामध्ये आपल्याला काय दिसतात, 2 lobes, 2 lobes दिसणार आहे. 2 lobe nucleus. 2 lobe nucleus which is present in the eosinophils. Then these eosinophils which destroy the antigen antibody complex by the phagocytosis process. Antigen antibody complex destroy करण्याचं काम ह्या eosinophils करतील. Then eosinophil number which is also increase in the allergic condition because they having the antihistamine secretion करणार आहेत ते. antihistamine का, because ॲलर्जी झाल्यानंतर काय होणार आहे, हिस्टामाइन सिक्रेट होईल. हिस्टामाइन झाल्यानंतर तिथे काय होणार आहे, हिस्टामाइन मुळे स्वेलिंग असेल, रेडनेस असेल, एक्झिमा असेल, तो कंट्रोल करण्यासाठी तिथं केमिकल सिक्रेट केलं जातं विच इज नथिंग बट द अँटीहिस्टामाइन. अँटीहिस्टामाइन इज सिक्रेट. देन डिटॉक्सिफिकेशन, इट ऑल्सो प्ले व्हेरी इम्पॉर्टंट रोल इन द डिटॉक्सिफिकेशन. Detoxification means eosinophils also play very important role to remove the toxins from the body. एखाद्या फिजिओलॉजिकल कंडिशन मध्ये जर आपण बघितलं काही टॉक्सिन्स असतील त्या टॉक्सिन्सला बॉडी मधनं रिमूव्ह करण्याचं, डिटॉक्सिफिकेशन करण्याचं काम हे कोण करणार आहे, eosinophils करतील. So this is all about the eosinophils, that is bilobe nucleus आहे. They are stained with the acidic dye eosin. Eosin या acidic dye ने stain होतील. They appear red in color. Then the 1 to 3% असणार आहे. त्याच्यामधलं न्यूक्लियस आहे, बायलोब आहे. They destroy the antigen antibody complex. Then their number is increased during the allergic condition. ॲलर्जी मध्ये त्याचा नंबर वाढणार आहे, त्यामुळे त्यावेळी आपण इओसायनोफिलिया पण म्हणतो त्या कंडिशनला. आणि त्यावेळी अँटीहिस्टामाइन सिक्रेट होईल की जे काय करणार आहे, हिस्टामाइनने जे काही तिथं रिएक्शन झालेली आहे ती कंट्रोल करण्याचं काम हे अँटीहिस्टामाइन करणार आहे. अँड डिटॉक्सिफिकेशन मीन्स रिमूव्ह द टॉक्सिन. सो दिस इज ऑल अबाउट द ग्रॅन्युलोसाइट्स. The granulocytes which having the granular cytoplasm. आणि त्याच्यामधले 3 टाइप्स आपण बघितले, न्यूट्रोफिल्स, eosinophils and basophils.
देन वी डिस्कस अबाउट द ग्रॅन्युलोसाइट्स. त्यानंतर आपण काय बघणार आहोत, सॉरी अग्रॅन्युलोसाइट्स. काय बघायचं आपल्याला, अग्रॅन्युलोसाइट्स मीन्स in agranulocytes the cytoplasm of these WBCs or agranulocytes जे असणार आहे त्याचं जे सायटोप्लाझम आहे which is not granular one, ते ग्रॅन्युलर सायटोप्लाझम असणार नाहीये. त्याच्यामध्ये काय असणार नाही, देर इज नो प्रेझेन्स ऑफ सिक्रिटरी वेसिकल्स. सिक्रिटरी वेसिकल्स नाही, ग्रॅन्युलर सायटोप्लाझम इज absent. Then these are known as agranulocytes. 28% of the agranulocytes of the total WBC count. Total WBC count च्या 28% काय असणार आहेत, agranulocytes आहेत. And these agranulocytes are again divided into two. परत या agranulocytes मध्ये दोन टाइप्स पडलेत, lymphocytes and monocytes. Lymphocytes which are 25 to 30%. आता किती असणार त्या, 25% पर्यंत काय असणार आहेत, या lymphocytes प्रेझेंट असतील. And these lymphocytes are formed from the lymphoid stem cells. कशापासून फॉर्म होतात त्या, lymphoid stem cells which form these lymphocytes. Then if you observe these lymphocytes, जर आपण या lymphocytes स्ट्रक्चर बघितलं, lymphocytes are smaller as compared to other WBCs. बाकीच्या जर WBCs आपण कन्सिडर केल्या म्हणजेच न्यूट्रोफिल असेल, बेसोफिल्स असतील, इओसायनोफिल्स असतील, मोनोसाइट्स असतील, या सगळ्यापेक्षा आकाराने लहान कुठल्या आहेत, lymphocytes असतील. And these lymphocytes which are, आता या lymphocytes मध्ये आपण जर बघितलं, which having the large circular or spherical काय असणार आहे, त्याच्यामध्ये न्यूक्लियस आहे. लार्ज स्पेरिकल न्यूक्लियस इज प्रेझेंट. त्या स्मॉल साईजच्या आहेत पण त्याच्यामधलं न्यूक्लियस हे कसं आहे, लार्ज आहे अँड विच इज स्पेरिकल ऑफ दी, बरोबर काय असणार आहे, स्पेरिकल त्याचा शेप असेल. देन these lymphocytes which are again divided into two types. त्या lymphocytes मध्ये परत दोन टाइप्स पडले, T lymphocytes and B lymphocytes. T lymphocyte जे असणार आहे, these T lymphocytes which are mature in the thymus. ते कुठे मॅच्युअर होणार आहे, थायमस मध्ये मॅच्युअर होतील. म्हणजे फॉर्म होणार त्या कुठे फॉर्म होतील, बोन मॅरो मध्ये फॉर्म होतील, पण मॅच्युरेशन जे असणार आहे ते त्याचं थायमस मध्ये होतं, म्हणून त्याला म्हटलं तर टी लिम्फोसाइट्स. देन दीज टी लिम्फोसाइट्स which play very important role in the cell mediated immunity. Cell mediated immunity मध्ये याचा important role आहे, because there are the 4 different types of the T cells. 4 टाइपच्या टी लिम्फोसाइट T cells आपल्याला पाहायला मिळतात. These are nothing but the helper T cells. Then the killer T cells, helper T cells आहेत, killer T cells आहेत, memory T cells आहेत आणि suppressor T cells आहेत. And these 4 different types of the T cells which play important role in the cell mediated immunity. How they play very important role in the cell mediated immunity? Helper T cells. Helper T cell play important role in the proliferation of other T cells. बाकीच्या T cells proliferation करण्यामध्ये त्याचा important role असणार. Then these helper T cells which stimulate the B lymphocyte, हे B lymphocytes आहे त्यांना स्टिम्युलेट करणार आहे टू प्रोड्यूस द अँटीबॉडीज. अँटीबॉडीज प्रोड्यूस करण्यासाठी त्यांना स्टिम्युलेट करणार. As well as these helper T cells attract the macrophages. Macrophagesला अट्रॅक्ट करणार की ज्यामुळे काय होईल, ज्या काही सेल डेब्रिज असतील, मायक्रोब्स असतील त्याला इंगल्फ करून डिस्ट्रॉय करतात. देन किलर टी सेल्स. किलर टी सेल्स डायरेक्टली अटॅक ऑन द दॅट इज द कॉझल ऑर्गॅनिझम. जो काही इन्फेक्शन आहे, बॅक्टेरिया आहे, त्या इन्फेक्शियस ऑर्गॅनिझमला त्याच्यावरती अटॅक करणार आहे आणि त्याला डिस्ट्रॉय करेल. Then these killer T cells also produce the porphyrin. Porphyrin secrete करेल आणि ते काय करणार आहे, ते अटॅच होतील, इन्फेक्टेड सेल्सला अटॅच करणार आहेत, त्याच्यामध्ये एक होल तयार करतील आणि त्यामधलं जे काही इन्फेक्शन आहे, जे काही मायक्रोब्स असतील त्या सगळ्यांना डिस्ट्रॉय करण्याचं काम ह्या किलर टी सेल्स करतात, त्यांना किल करण्याचं काम करतात, म्हणून त्याला किलर टी सेल्स म्हटलं जातं. देन द सप्रेसर टी सेल्स. आता सप्रेसर टी सेलचं
बॉडीचं फंक्शन काय असणार आहे? दे सप्रेस अवर इम्युनिटी अगेन्स्ट अवर द बॉडी सेल्स. म्हणजे काय असणार आहे? इन्फेक्शन झाल्यानंतर आपल्या बॉडी सेल्स वरती इम्युनिटीने काम करता कामा नये, म्हणजे इम्युनिटीने आपल्या सेल्स वरती अटॅक करता कामा नये याच्यासाठी द सप्रेसल सेल्स suppress the immunity against our own body cells. Then these memory cells, memory T cells, they play very important role. They sensitize whenever there is a future infection. म्हणजे एकदा आपल्याला एखादं इन्फेक्शन होऊन गेल्यानंतर त्यावेळी ज्या अँटीबॉडीज तयार केलेल्या आहेत किंवा जे इन्फेक्शन, ज्या बॅक्टेरियाचं आपल्याला इन्फेक्शन झालेलं आहे तो बॅक्टेरिया आपल्या बॉडीमध्ये एंटर झाल्यानंतर तो स्पेसिफिक काय करणार आहे? टॉक्झिन प्रोड्यूस करेल. आणि ते टॉक्झिन प्रोड्यूस केल्यानंतर आपली इम्युनिटी जी असणार आहे ती काय करेल? आपल्या सेल मेडिएटेड इम्युनिटी त्याला काय करणार आहे? तो जो काही आपली इम्युनिटी आहे ती काय करेल? ती लिम्फोसाइट, बी लिम्फोसाइट याच्यामध्ये तिनं काय केलं तर जे टॉक्झिन त्यानं प्रोड्यूस केलंय ते आयडेंटिफाय केलं जातं. आयडेंटिफाय केल्यानंतर त्याला किल करण्यासाठी त्याच्या अगेन्स्ट एक केमिकल तयार केलं जातं. त्याला म्हटलं तर अँटीबॉडी. त्याला काय म्हटलं तर अँटीबॉडी. बॅक्टेरिया जे टॉक्झिन प्रोड्यूस केलं जाणार आहे त्याला अँटीजन म्हणायचं. आणि या अँटीजनला किल करण्यासाठी आवर body or our immune system produce the chemical and this is nothing but the antibody. आणि अँटीबॉडी प्रोड्यूस करून अँटीजन अँटीबॉडी कॉम्प्लेक्स तयार होईल आणि ह्या इन्फेक्शनला काय केलं जाणार आहे? डिस्ट्रॉय केलं जाईल, कमी केलं जाणार आहे आणि आपल्या बॉडीचं प्रोटेक्शन केलं जाणार. म्हणजे हा जो काही फर्स्ट इनकाउंटर झालेला आहे त्यावेळी ज्या काही सगळ्या रिएक्शन होणार आहेत, दीज रिएक्शन्स आर मेमोराइज. त्या सगळ्या रिएक्शन लक्षात ठेवण्याचं काम ह्या कोण करणार आहेत? मेमरी टी सेल्स करतील. अँड वेनेवर द सेम ऑर्गॅनिझम्स कम इन कॉन्टॅक्ट इन द फ्युचर मध्ये तोच ऑर्गॅनिझम जर आपल्या कॉन्टॅक्ट मध्ये आला तर आपली इम्युन सिस्टीम फास्टली वर्क करेल आणि फास्टली अँटीबॉडीज तयार होईल अँड प्रोटेक्ट अवर बॉडी फ्रॉम द इन्फेक्शन. सो इन दिस वे द टी lymphocytes which play very important role in the cell mediated immunity, and these T lymphocytes which are formed in the bone marrow but mature in the thymus, so these are known as T lymphocytes. and T lymphocytes ज्या बघितल्या आपण त्याच्यामध्ये परत ह्या 4 टाइपच्या टी सेल्स आपण इथं डिस्कस केले. देन नेक्स्ट आपण बघू बी lymphocytes. बी lymphocytes, these B lymphocytes which are मॅच्युअर इन द बोन मॅरो. बोन मॅरो मध्येच फॉर्म होणार, बोन मॅरो मध्येच मॅच्युअर होतील म्हणून त्यांना काय म्हटलेलं आहे? बी lymphocytes. and these B lymphocytes which play very important role in the antibody production. त्याचा इम्पॉर्टंट रोल कशामध्ये आहे? अँटीबॉडीज प्रोडक्शन मध्ये इम्पॉर्टंट रोल आहे. अँटीबॉडी म्हणजेच काय असणार आहे? एखाद्या ऑर्गॅनिझमचं जेव्हा इन्फेक्शन झालं, फॉर एक्झाम्पल जर आपण साल्मोनेला टायफॉइड कॉझल ऑर्गॅनिझम जो आहे बॅक्टेरिया त्याचं इन्फेक्शन आपल्याला झालं तर हा बॅक्टेरिया आपल्या बॉडीमध्ये एंटर झाल्यानंतर तो काय करणार आहे? टॉक्झिन प्रोड्यूस करेल. ते टॉक्झिन आयडेंटिफाय करून ते टॉक्झिन त्या टॉक्झिनच्या अगेन्स्ट जे टॉक्झिन प्रोड्यूस करणार आहे त्याला अँटीजन म्हणायचं. या टॉक्झिनच्या अगेन्स्ट आपली इम्युन सिस्टीम जे केमिकल तयार करते त्या केमिकलला म्हटलं तर अँटीबॉडीज. अँड दीज अँटीबॉडीज आर प्रोड्यूस by the B lymphocyte. Means B lymphocytes play very important role in the production of antibodies and protect our body. Then these are highly specific for the specific antigen. म्हणजे जेव्हा आपल्याला वेगवेगळे डिफरंट मायक्रो ऑर्गॅनिझम, वेगवेगळ्या मायक्रो ऑर्गॅनिझमचं आपल्याला इन्फेक्शन होऊ शकतं पण त्या प्रत्येक मायक्रो ऑर्गॅनिझमच्या अगेन्स्ट स्पेसिफिक बॅक्टेरियाच्या अगेन्स्ट स्पेसिफिक काय केलं जाणार आहे? त्यांनी प्रोड्यूस केलेल्या स्पेसिफिक अँटीजनच्या अगेन्स्ट स्पेसिफिक अँटीबॉडीजच तयार केल्या जातात. सो they having the ability to produce the specific antibodies against the specific antigen. So this is all about the B lymphocytes. Then we discuss about the next type of agranulocyte which is nothing but the monocytes. त्याला आपण काय म्हणणार आहोत? मोनोसाइट्स. and monocytes which are formed from the जे मोनोसाइट्स असणार आहेत ते मायलॉइड जे असणार आहेत आपण जर बघितलं मायलॉइड स्टेम सेल्स पासून हे मोनोसाइट्स काय होतात? फॉर्म होतात. मोनोसाइट्स which are 3 to 5% of the total
WBC टोटल WBC काउंटच्या जर आपण बघितला तर टोटल WBC काउंट मध्ये मोनोसाइट जे असणार आहे दीज मोनोसाइट्स विच आर 3 to 5%. जे लिकोसाइट्स असणार आहेत WBC जे असणार आहेत त्या 3 to 5% WBCs which are formed of the total WBC count. Then these monocytes which are the largest of all WBCs, सगळ्या WBC जर कन्सिडर केला तर सगळ्या WBC पेक्षा या मोनोसाइटचा साईज काय असणार आहे मोठा आहे. these are largest WBCs आहेत and these largest WBCs having kidney or bean shaped nucleus. त्याचं जे न्यूक्लियस असणार आहे ते न्यूक्लियस कसं आहे किडनी किंवा बीन शेप सारखा आपल्याला काय दिसतो गेवड्याच्या बीचा जसा आकार असेल तसा किंवा किडनी शेप त्याचा काय असणार आहे शेप आहे. सो किडनी और बीन शेप न्यूक्लियस इज प्रेझेंट इन द मोनोसाइट. दीज आर द लार्जेस्ट सेल्स and these cells monocytes which are motile and they show amoeboic movement and they are phagocytic in function असणार आहेत त्या. These having the capacity, these monocytes which having the capacity to engulf the foreign bodies, engulf the infectious that is bacteria जे काय असणार आहे त्याला काय करेल ते इन्फेक्शनला काय करणार आहे इंगल्फ करेल आणि डिस्ट्रॉय आणि त्याला काय करणार आहे डिस्ट्रॉय करणार आहे. सो these are the monocytes. मोनोसाइट जे असणार आहेत त्या फॅगोसाइटिक इन फंक्शन आहेत. दे गिव्ह राईज मॅक्रोफेजेस, त्याच्यापासून मॅक्रोफेजेस फॉर्म होतील as well as they give rise from the macrophages. मॅक्रोफेजेस पासून फॉर्म होणार आहेत त्या कशा असणार आहेत मोटाईल आहेत. दे शो अमिबॉइक मुवमेंट अँड दीज आर फॅगोसाइटिक इन फंक्शन. मीन्स मोनोसाइट प्ले व्हेरी इम्पॉर्टंट रोल टू डिस्ट्रॉय the foreign bodies, engulf the foreign bodies, destroy the foreign bodies and clean the infected area. म्हणजे सपोज आपल्याला एखाद्या ठिकाणी इन्फेक्शन झालेलं आहे तिथं पस फॉर्मेशन झालं, पस सेल्स फॉर्म झाल्या. आता पस सेल म्हणजे काय असणार आहे पस सेल्स which containing damaged WBCs असणार आहे तिथं प्रेझेंट. त्याचबरोबर त्याच्यामध्ये काय असणार आहे जे काही किल्ड मायक्रोब्स तिथं प्रेझेंट असतील as well as तिथं ज्या काही म्हणजे पूर्ण काय असणार आहे इन्फेक्शियस सेल्स ह्या प्रेझेंट असणार. त्याचं जे काही सिक्रेशन असेल त्याला आपण पस म्हणतो, पस सेल्स म्हणतो. आणि ते जे काही पस सेल्स फॉर्म झालेले आहेत जिथे इन्फेक्शन झालंय तिथं त्या सगळ्या जे काही इन्फेक्शन झालेलं आहे ते सगळं इन्फेक्शन क्लीन करण्याचं आणि तो सगळा जो काही भाग इन्फेक्टेड एरिया आहे तो क्लिअर करण्याचं काम हे कोण करतं मोनोसाइट्स करतात. म्हणून त्यांना स्कॅव्हेंजर सुद्धा म्हटलं जातं. स्कॅव्हेंजर्स पण त्यांना म्हटलं तर म्हणजे सफाई कामगार आपण त्याला म्हणतो. म्हणजेच ते काय करणार आहेत क्लीन दिस एरिया, सगळा इन्फेक्टेड जो पार्ट असेल तो क्लीन करायचा, डिस्ट्रॉय करायचा, इंगल्फ करायचं. फॉरेन बॉडी असेल त्याला इंगल्फ करण्याचं काम पण काय करतात मोनोसाइट्स करतात. सो दिस इज ऑल अबाउट द मोनोसाइट्स. Monocytes which are 3 to 5% of the total WBCs. These are the largest WBCs. They having kidney or bean shaped nucleus. Then these monocytes which are formed from the myeloid stem cells. Then if you observe these monocytes which are phagocytic in function, means they having ability to engulf the foreign bodies and destroy the foreign bodies and क्लीन द इन्फेक्टेड एरिया. जो काही इन्फेक्टेड एरिया आहे तिथल्या ज्या सेल डेब्रिज असतील, डॅमेज सेल असतील, इन्फेक्टेड सेल्स असतील, पस सेल्स असतील त्या सगळ्या क्लिअर करण्याचं काम हे कोण करतं मोनोसाइट्स करतं. सो दिस इज ऑल अबाउट द लिकोसाइट्स. हे आपण लिकोसाइट्स विषयी आपण हे डिस्कस केलंय. मीन्स लिकोसाइटचे दोन टाइप्स आहेत ग्रॅन्युलोसाइट्स, अग्रॅन्युलोसाइट्स. ग्रॅन्युलोसाइट्स मध्ये परत काय बघणार आहे आपण 3 टाइप्स आपण डिस्कस केले न्यूट्रोफिल्स, बेसोफिल्स, इओसाइनोफिल्स अँड अग्रॅन्युलोसाइट्स मध्ये lymphocytes and the monocytes. So in this way, in this lecture we discussed about the leukocyte. In next lecture we will discuss about the thrombocytes, means platelets, and the coagulation of the blood. Thank you very much.